रायगडच्या ग्रामीण भागात सध्या ग्रामदेवतांच्या जत्रांचा हंगाम सुरू झालाय। ग्रामदैवत श्री बापूजी महाराज यांचा जत्रोत्सव बुधवारी पार पडला। नांदिवीचे हे ग्रामदैवत आहे श्री बापूजी महाराज यांचा जत्रोत्सव पार पडलेला आहे। या निमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले। पंचक्रोशीतले भाविक ग्रामस्थ आणि नोकरी निमित्ताने अन्य ठिकाणी स्थायिक झालेले चाकरमानी जत्रेसाठी आवर्जून उपस्थित राहत असतात। आजूबाजूच्या गावातल्या देवदेवतांच्या पालख्या आणि सासनकाठ्या देवाच्या भेटीसाठी दाखल झालेल्या होत्या। यावेळी पालखी नाचवण्याचा अनोखा सोहळा पाहण्यासाठी भाविकांनी गर्दी केलेली। मंदिरासमोरच्या बगाडावर फिरणारी लाट सर्वांचंच आकर्षण ठरली। पारंपरिक खानुबाजा आणि फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये लाट फिरवण्यात आली आणि या निमित्ताने मंदिरावर आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली।